माझ्या सोबत आहेत सामाजिक कार्यकर्त्या तृप्तीताई देसाई। ताई नमस्कार, टाइम्स ऑफ पुण्यामध्ये आपलं हार्दिक स्वागत। ताई मध्यंतरी तुम्ही खडकवासला मतदारसंघातून किंवा बारामती मतदारसंघातून लोकसभा निवडणूक लढवण्याची चर्चा, म्हणजे तुम्ही ऑन टी व्ही स्क्रीनवर तुम्ही बोलला होता आणि त्याची खूप चर्चा होते, काय बोलाल त्याबद्दल? बारामती लोकसभा मतदारसंघ जो आहे, इथे सुप्रियाताई सुळे ज्या पवारांच्या कन्या आहेत त्या 3 वेळा सलग निवडून आलेल्या आहेत, त्यामुळे आता लोकांना इथं नवीन चेहरा हवा आहे, इथं परिवर्तन हवं आहे आणि घराणेशाही विरोधात लोकशाही अशा पद्धतीची आमची जी आहे ती लढत असेल। आणि मी स्वतः या रिंगणात उतरण्याचं कारणच हे आहे की धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी लढाई झाली पाहिजे। आणि आमची अशी इच्छा होती की सुप्रियाताई सुळे या जेव्हा 2009 साली उभ्या राहिल्या, 14 साली उभ्या राहिल्या, 19 साली उभ्या राहिल्या, आता 2024ला तरी राष्ट्रवादीचा एखादा उमेदवार दुसरा ते उभं करणार, हां, की म्हणजे जो 15 वर्ष त्यांचं प्रामाणिकपणे काम करतोय, पण राष्ट्रवादीने आतापर्यंत त्यांच्या कार्यकर्त्यांना सतरंजा उचलायचंच काम दिलंय असंच आपल्याला म्हणता येईल। म्हणजे आता परत सुप्रियाताई सुळे उभ्या राहणार, नंतर त्यांची मुलगी किंवा मुलगा येणार, ते परत लोकसभेला उभे राहणार, तर या घराणेशाहीच्या विरोधात कुठंतरी बंड केलं पाहिजे। आणि माझ्यासारखी उमेदवार जर उभी राहिली आणि एखाद्या राष्ट्रीय पक्षाने, अगदी भाजपसारख्या राष्ट्रीय पक्षाने जर मला उमेदवारी दिली तर बारामतीमध्ये इतिहास घडू शकतो आणि सुप्रिया सुळेंचा जो आहे तो पराभव होऊ शकतो। आता तुम्ही बोललात की भारतीय जनता पार्टीचं नाव घेतलं, भारतीय जनता पार्टी किंवा इतर पक्षाकडून तुम्हाला म्हणजे काय ऑफर्स वगैरे आलेले आहेत? हो, मी जेव्हा घोषणा केली त्याच्यानंतर आम आदमी पार्टीचे जे नेते आहेत ते वरिष्ठ नेत्यांचा निरोप घेऊन माझ्या ऑफिसला आले होते, त्यांनी मला आम आदमी पार्टीतूनही ऑफर दिलेली आहे, काही निरनिराळ्या पक्षांमधूनही मला फोन येत आहेत, परंतु आत्ता कुठल्याही पक्षात न जाता आम्ही तळागाळात जाऊन जे आहे ते काम करणार आहोत आणि मग नंतर जे आहे ते कुठल्या पक्षात जायचं आणि कुठलं तिकीट घ्यायचं या संदर्भात जो आहे तो आमचा विचार होणार आहे। ताई तुम्हाला असं का वाटतं की पक्षाने तुम्हाला कुठल्याही पक्षाने संधी दिली आणि बारामती लोकसभा मतदारसंघातून समजा तुम्ही लढलात तर एक इतिहास घडू शकतो, याचं नेमकं म्हणजे कॉन्फिडन्स? हा, कॉन्फिडन्स यासाठी आहे की सुप्रिया सुळेंच्या विरोधात आत्तापर्यंत जे जे उमेदवार दिले गेले ते काही पूर्ण ताकदीचे दिले नव्हते किंवा पूर्ण जे आहे ते कुठल्या पक्षाने मनापासून काम केलं असंही नव्हते। मी तळागाळातली कार्यकर्ती आहे, आत्तापर्यंत 20-22 वर्ष माझं सामाजिक काम लोकांपर्यंत पोचलेलं आहे, बिग बॉसच्या माध्यमातून आम्ही घराघरात पोचलेलो आहोत, माझा स्वभाव अनेकांना माहिती आहे, त्यामुळे ज्या महिला मतदार आहेत किंवा पुरुष मतदार आहेत ते एक जनतेतली लेख, ही पवारांची लेख आणि मी जनतेतली लेख, म्हणून जनता नक्कीच माझ्या पाठीमागे पूर्णपणे उभे राहू शकते आणि घराणेशाही मोडून इथं जो आहे तो इतिहास घडू शकतो। आणि कॉन्फिडन्स यासाठी आहे की 3 टर्म 15 वर्ष खासदार सुप्रियाताई राहिल्यानंतर सुद्धा आता जे आहे ते त्या पुन्हा उभं राहण्याचा प्रयत्न करतायत, जनता इथं त्यांना पूर्णपणे कंटाळली आहे, त्यांच्या स्वभावाला कंटाळलेली आहे, जी कामं त्यांच्याकडून व्हायला पाहिजे होती ती बारामती तालुका सोडून इतर ठिकाणी झाली नाहीत, इथं धनगर समाजाचं मोठं मतदान आहे, धनगर समाजाला सुद्धा आरक्षण मिळवून देऊ म्हणून जी काय आश्वासनं दिली गेली ती पूर्णपणे फसवणूक त्यांची झालेली आहे। आणि म्हणूनच हा धनगर समाज असेल किंवा सर्व जाती धर्माची लोक असतील ती माझ्या मागे खंबीरपणे उभे राहतील। आणि निश्चितच आपण म्हणतोय की आतापर्यंत 91 सालापासून त्यांच्याकडे असलेला मतदारसंघ जो आहे तो जनतेकडे जाऊ शकतो। म्हणजे एकंदरीत घराणेशाही ही मोडून काढायची आहे असं तृप्तीताई देसाईंचं म्हणणं आहे, पवारांची लेख ती सामान्याची लेख, यामध्ये मला वाटतं मताचं परिवर्तन तुम्हाला करायचं असं वाटतंय। टाइम्स ऑफ पुणे स्नेहा कुलकर्णीसह सतीश राठोड, धन्यवाद। आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद।